कोणत्या कंपनीत चाल रे बोला हाय फ्रेंड्स गुड मॉर्निंग वेलकम बैक टू द न्यू वीडियो। सो आजचा जो वीडियो आहे तो काहीतरी वेगळा स्पेशल आहे कारण की आज आहे आमचा इंजिनिअरिंगचा जो लास्ट सेमिस्टरचा लास्ट पेपर म्हणजे आठव्या सेमिस्टरचा लास्ट पेपर आहे आणि जस्ट म्हणजे आज इंजिनिअरिंग असं समजा ऑलमोस्ट डन होऊन गेलेली आहे आणि इथं बॅक साईडला लिहिलं आहे आपण सीसीटीव्ही कॅमेराची निगराणी आहेत ओके काही प्रॉब्लेम नाही। तर मी आता आलो होतो जस्ट मंदिरात मंदिरात दर्शन वगैरे घेतलं बाप्पांचं आणि आता जातो घरी। आता थोडंफार अभ्यास करून येऊ जेवढा होईल तेवढा पण ते जे एक्साइटमेंट राहतं ना त्या एक्साइटमेंटमुळे जो अभ्यास आहे कालपासून परवापासून म्हणजे की आता जस्ट इंजिनिअरिंग इज एंड। एक टाईमला हॅपी बी एक टाईमला सॅड बी आहे म्हणजे आनंद असं की झाली इंजिनिअरिंग एकदाची आणि सॅड असं की आता ते दिवस परत येणार नाही की सगळं म्हणजे एन्जॉयमेंट होती कॉलेजला जाऊन मजा होती ती आता काय परत येणार नाही बट इट्स ओके। तर आजचा जो दिवस आहे तो फुल एन्जॉय करू आधी पेपर नीट झाला पाहिजे बिकॉज 2 ते 5 आमचा पेपर आहे आणि पेपर नीट गेल्यानंतरच पूर्ण दिवस चांगला जाईल पण इट्स ओके। त्याला जाऊया आता घरी थोडासा पेपरचा जो अभ्यास आहे तो करून घेऊ होत नाही आहे म्हणजे लिटरल एक्साइटमेंटमध्ये बट करूया आणि आता जाऊया पहिल्या घरी आणि जस्ट लिटरली पूर्ण जो ब्लॉग येणार आहे तो खूप एन्जॉयबल ब्लॉग राहील आणि काय मुवमेंट राहील काय एन्जॉयमेंट राहील तो सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसणार आहे आणि याच्या पुढचा ब्लॉग पण येणार आहे तो फेअरवेलचा येणार आहे तर त्यातही काय एन्जॉयमेंट राहील काय मस्ती राहील काय सगळं ते सगळं दिसणार आहे। तर चला स्टेज टून पूर्ण ब्लॉक पा एक नंबर अशी गोष्ट आहे तर चल जाऊया आता। सो जस्ट पब्लिक येऊन गेली आहे हे बघा इथं उभे आणि आज आहे आमचा लास्ट पेपर तो बघू आज कसं होतं टॉप बीप मारताय तो का बघू पूजा नाही रे पूजा बी ज्यांनी आपलं रेग्युलर नेहमी टीआ बी आला असं आता बघू काय लास्ट पेपर आहे काही झालं नचिकेत झालं आजचा पेपर देऊन मग लास्ट इंजिनिअरिंग म्हणून चालेल चल निघून जाऊ काही विषय नाही चला। सो जस्ट आता आमचा पेपर होऊन गेला आणि मी आणि मधला इथं बसलेलो आहे अरे बा आमच्या वर्गाच्या पोरांनी काय धंदे लावले काय सीन चालू आहे एक नंबर आहे किती दादा एवढे आणि तेव्हा सेमिनार मध्ये काय काम झाले असे लपून बसलोय आम्ही शर्ट खराब नको व्हायला म्हणून आणि चालू चांगलं फोटोशूट आता किती जर किती डिपार्टमेंट नव्हती काय माहिती एका फोटोमध्ये पण चालू बिचाऱ्यांचं कष्ट कापड कष्ट चालू फोटो काढण्यासाठी हे बघा लोक उभे इथं दांगडो चालू इथं फिर तू आई लिहिलं ना काही लिहिलं काय लिहिलं फार्मसी इथं आय लव यू अरे बाई बाई बोलली आर्यन विचार चालू काय लिहायचा आमचे पेपर आणि अवतार बघा एकदा एकेकाचे तुम्हाला मी लुक दाखवतोय बघा हा गणेश मी कुठे लिहिलंय हॅशटॅग बाई सही घडे तू आपल्या मनात फक्त बस सेजल अपूर्वा गणेश सॉरी अचल रुपल करे बाई हे गलत हुआ ती मोगली नाही ती ना कॅन्सल काय कॅन्सल अबो हे काय झालं का बा चेंज केलं जरा जास्त खतरनाक वाटत होते सेजल जी कमी नाही आमचे धारा काय लिहिले फ्रेंड विथ द लाईफ सेजू अचल थ्री इडियट एक पहिला इडियट दुसरा इडियट हा तिसरा इडियट दुर्वा नचिकेत अरे डॉन बस नो वर्ड्स बस यूएस जाके कॉल भी कर दे बहुत बड़ी बात होगी क्या रे एक वॉइस कर दिया बहुत हो गई
व्हाट्सएप कॉल कर मा जस्ट आम्ही कॉलेजमध्ये घेऊन गेलो आणि त्याला 8 वाजता आलो आणि आता जेवण वगैरे झालं आणि गणेशाने मी आलेलो आता जस्ट कोल्ड ड्रिंक घ्यायला सो जस्ट आता कोल्ड ड्रिंक पितो आणि इस एंड ऑफ अवर इंजिनिअरिंग लास्ट डे काय सो जस्ट इज द एंड ऑफ द इंजिनिअरिंग जो ब्लॉग एडिट करतो मी इंजिनिअरिंगच्या शेवटचा दिवस म्हणजे पेपर होता ना त्या दिवसाचा ब्लॉग मी एडिट करतो आणि काही गोष्टी होत्या त्या त्याच दिवशी रात्री मला बोलायच्या होत्या बट त्याची इतका थकलो होतो की बोललंच गेला नाही सो आज लिटरली आज आहे 16 तारीख आय थिंक 16 जे वाटतं 16 तारीख आहे का हा 16 तारीख आहे 16 तारखेला मी करून कालच ब्लॉग लावून दिला होता मी एडिटिंगला अर्धा टाकून जाता आणि आज ब्लॉग एडिट करतो मी 6 दिवसानंतर 6 दिवस होऊन गेले आमचे इंजिनिअरिंग इट्स एंड आणि आज जस्ट ब्लॉग मी एडिट करतो आहे तेच घडी घडी बनतो आहे आणि लिटरली तुम्हाला सांगतो म्हणजे सीन असा आहे की एक मिनिट होल्ड करा तिकडे कसं आपल्याला डिस्टर्ब झालं असतं की कोणी आलं असतं वगैरे त्यामुळे तो लिटरली सीन असा आहे की म्हणजे जे इंजिनिअरिंगचं लाईफ होतं 4 वर्ष म्हणजे 4 वर्षात आम्हाला पुरेपाठे भेटले नाही किंवा आमचे 2 वर्ष तर करोनातच गेले जे 2 वर्ष भेटले त्यात बी फर्स्ट इयरचं जे फर्स्ट सेम असतं त्यात सगळेजण कसे असतं आपापला ग्रुप घेऊन फिरत असतो 5-5, 7-7 जणांचा असं असतं त्यानंतर सेकंड सेमला असं असतं की सगळ्यांचं इंटरॅक्शन होतं वगैरे असं आणि त्यानंतर कोरोनात लावून गेला मग आम्हाला लिटरली 3rd इयरच्या सेकंड सेमला भेटलं ऑफलाईन व्यवस्थित प्रॉपरली तोपर्यंत सगळ्यांची चांगली व्यवस्था होऊन गेली होती वेळ होऊन गेली होती सगळे ग्रुप वगैरे होऊन गेले होते एकदम व्यवस्थित होऊन गेले होते आणि करोनामुळे सगळी किंमत समजली सगळ्यांना की सगळ्यांचं मित्रत्व वगैरे काय असतं त्याची आणि दुसरी गोष्ट म्हणजे नचिकेत मी कुशल गीतेश गणेश सगळे तर आम्ही तर 10वीपासून म्हणजे लहानपणापासून लिटरली सोबत होतो तर फक्त म्हणजे सीन तुम्हाला आमचा याचा सांगतो की बा इंजिनिअरिंग नंतरचा तर इंजिनिअरिंगला आम्हाला CET काय सगळ्यांना काही एवढे जास्त पर्सेंटेज नव्हते कमीच होते पण आमचं लगभग फर्स्ट राऊंडला कोणाचा नंबर लागला नव्हता लिटरली कोणाचा नाही सेकंड राऊंडला आम्ही 5 इंचा IT लागला होता तर जसाही आलं की राऊंड आली काही 5-5:30 वाजता आलं होती लिस्ट आली IT नंबर लागला दुसऱ्या दिवशी सगळेजण गेलो आणि ॲडमिशन डन करून आलो की जाऊ दे आता काही कॉम्प्युटरसाठी आपल्याला खेळण्यात म्हणजे आणि 5 इंचा एखादी तर लागून गेला आहे तर आम्ही IT घेऊन घेतो तो फर्स्ट डे आठवतो की आमच्या 3rd रोमध्ये मी बसलो होतो आम्ही 4 जण बसलो होतो आणि तेच नवीन कोण कोण राहील का राहील फर्स्ट इयरला तर आपल्या डिपार्टमेंटच्या टीचरनी राहत दुसरेच राहता तर तेही एक नंबर होते आमचे तर कावडे सर वगैरे होते तेही एक म्हणजे एक नंबर सर होते तर असं म्हणजे सगळी एन्जॉयमेंट होती 5 जण कॉमेडी कव्वाले आणि त्यानंतर 3rd इयरला तर इतके प्रॉब्लेम होऊन गेलो होतो आम्ही सगळे IT डिपार्टमेंटचे पुरं कव्वाले करण्यात तर म्हणजे लिटरली याचे दप्तर लपवणं इथून दप्तर एखादं दप्तर जर फर्स्ट लेक्चरला जर गायब झालं त्याचं दप्तर डाय लास्ट लेक्चरला भेटायचं तेही कॉलेज सुरू जायचं तेव्हा एखादा लिटरली माझाही मोबाईल जो फर्स्ट लेक्चरला गायब व्हायचा तर त्याला शेवटच्या वेळेस भेटायचा इतके बॅन म्हणजे खूप सारे अशा खूप डेंजर आम्ही एन्जॉयमेंट केली कॉलेजमध्ये TV ब्लूटूथचे नावं चेंज करणं वगैरे खतरनाक असा दांगडो केलेला आहे तर खूप मजा आणि ते इंजिनिअरिंगची जी लाईफ होती ती वेगळीच होती आमची आणि त्याला संपून गेलेली आहे तर अशाच काही गोष्टी होत्या म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहे की ज्या बोलू शकतो मी बट काय करणार आता संपला आता जो तो आपापल्या इथं लागून येईल काही काही आपापले जॉब पकडून घेतील काही काही जण पुढच्या शिक्षणाला जातील त्यांना तिथे नवीन फ्रेंड्स भेटतील वगैरे पण ते कशा पुढचं शिक्षण जरी केलं ते तो 1-1.5 वर्ष असतात हे फ्रेंड्स पण एक लिटरली 4 वर्षापासून आपण सोबत आलो आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आम्ही लिटरली आम्ही 5 जण लहानपणापासून सोबत होतो म्हणजे एका शाळेत जैनमध्ये राहणार एकाच एरियात 11-12 सोबत 11-12 क्लासही सोबत आणि इंजिनिअरिंगही सोबत इंजिनिअरिंगला सोबत होऊन इतका फॉर्म की इंजिनिअरिंगच्या IT डिपार्टमेंटचा कुलेस गँग ग्रुपचाही अवॉर्ड आम्ही घेऊन घेतला म्हणजे आम्ही नाही घेतला दिला म्हणजे त्यांनी आम्हाला तर असं आहे ती एक आमची जे बॉन्डिंग होती ती वेगळी होती तर असं होती इंजिनिअरिंगची लाईफ तर जो ब्लॉग होता हा तर तुम्ही पाहता जसं पाहिलाच असेल की सगळ्यांच्या शर्टांवर पत्र्याने काही ना काही लिहून दिलं ती एक मेमरी झाली की कधी आम्ही तो शर्ट बघू कोणी काय लिहिलं आहे हा वो असं त्याची आठवण म्हणून राहील तो सो जस्ट असा एक सॅड आणि हॅपी ब्लॉग होता जर आणि लिटरली हा ब्लॉग करण्यासाठी मी दुसरा शर्ट घातला होता बट पूर्ण ब्लॉगमध्ये हा टी शर्ट होता तर मी टी शर्ट चेंज करून घेतला असं होतं तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा आणि पुढचा फेअरवेलचा ब्लॉग पाहायचं विसरू नका चलो बाय